नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना 31/1/2023 रोजी या संघटनेची स्थापना झाली आणि महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटना आणि सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या माध्यमातून या संघटनेचं गेली 2.5 वर्ष वीज ग्राहकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी MSEBचा सावळा गोंधळ, त्यांच्या कामातील ज्या त्रुटी आहेत त्या पुन्हा एकदा पावसाळी सीझन सुरू होण्यापूर्वी, जो आत्ता अवकाळी पाऊस सुरू झाला आहे मे महिन्यामध्येच, जो त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 15 दिवस अगोदरच सिंधुदुर्गामध्ये मान्सूनचं इथे आगमन झालेलं आहे आणि त्यांची पूर्वतयारी, मान्सून पूर्व देखभाल दुरुस्तीची कामं जी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते पूर्ण करणार होते 31 मे पर्यंत, पण प्रत्यक्षात असं कुठेही दिसत नाही आहे. मागच्या 2.5 वर्षामध्ये आतापर्यंत आम्ही 15 ते 16 निवेदनं अधीक्षक अभियंता, उपकार्यकारी अभियंता, शहर अभियंता आणि कनिष्ठ अभियंता हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या त्यांच्या रँकप्रमाणे आम्ही प्रत्येक अधिकाऱ्यांना यापूर्वी निवेदनं दिलेली आहेत आणि प्रत्येक निवेदनाचा सार हाच होता की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3,59,233 वीज ग्राहकांना दर्जेदार आणि अखंडित वीज सेवा सुरळीत आणि अहोरात्र मिळावी. पण इथे खेदानं नमूद करावं लागतंय की सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा निवडक अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे, मुजोरपणामुळे, त्यांच्या दुर्लक्षपणामुळे आम्ही वनवासात आहोत की काय ह्या 21व्या शतकात सुद्धा अशीही जाणीव आम्हाला होते की 70 वर्षामध्ये नेमकं MSEB, त्यांचं संचालक मंडळ, त्यांची संपूर्ण यंत्रणा त्यांनी का दुर्लक्ष केलंय आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती. अनेक सरकार आतापर्यंत वेगवेगळ्या राजकीय पक्षांची येऊन गेली, अनेक पालकमंत्री यापूर्वी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेले आहेत, अनेक मिटिंगा आतापर्यंत झालेले आमदार, आतापर्यंत झालेले खासदार त्यांनी वेळोवेळी अनेक आढावा बैठका घेतल्यात. पण खरंच या आढावा बैठकांचा काही उपयोग होतोय का? हे जे शासकीय अधिकारी आहेत, अधीक्षक अभियंता असतील, दोन्ही डिव्हिजनचे कार्यकारी अभियंता असतील, आमचं असं ठाम मत आहे की हे कुठल्याही शासकीय आढावा बैठकीमध्ये जी काही माहिती देतात ती सपशेल खोटी आणि चुकीची असते. जर तुम्ही योग्य आणि अचूक माहिती दिली तर कुठलाही पालकमंत्री, कुठल्याही राजकीय पक्षाचा पदाधिकारी, कुठल्याही पक्षाचा आमदार, खासदार हे नक्कीच त्यामध्ये लक्ष घालतील असं आमचं संघटनेचं प्रामाणिक मत आहे. पण खेद व्यक्त करावा लागतो की अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 431 ग्रामपंचायतपैकी 300 पेक्षा अधिक गावांमध्ये ट्री कटिंगचं कामच झालेलं नाहीये. जे दोन्ही डिव्हिजनमध्ये त्यांची ट्री कटिंगची जी व्हॅन आहे फक्त शहर पातळीवरती आणि काही ठराविक गावांमध्येच त्याचं ट्री कटिंग केलं जाते, पण ते सुद्धा काम अतिशय तुटपुंज आणि केवळ दिखावा आहे असं आमचं ठाम मत आहे. दिवसभरात कुठेतरी 10-15 फांद्या तोडायच्या आणि आपला फक्त वेळ भरायचा, कामाची वेळ संपली की पुन्हा ती गाडी लावायची आणि परत 1 आठवड्याने किंवा महिन्याने जागं व्हायचं. आतापर्यंत जिल्ह्यातल्या अनेक सरपंचांनी आपापल्या लेटर हेडवरती ग्रामसभेत आलेल्या सूचनांचा आदर ठेवून वेगवेगळ्या MSEBच्या उपकार्यकारी अभियंत्यांना पत्र दिलेली आहेत, त्यांच्या अडचणी त्यांनी नमूद केलेल्या आहेत, पण आजपर्यंत त्या सरपंचांना सुद्धा कधीही विश्वासात घेतलेलं नाहीये. अनेक ठिकाणी नवीन लाईन टाकताना आजही शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये, एखाद्या शासकीय जमिनीमध्ये, एखाद्या वैयक्तिक जमिनीमध्ये कोणालाही न विचारता ते पोल टाकले जात आहेत, ती लाईन टाकली जाते. त्यासाठी त्या जमीन मालकाची, शेतकऱ्याची परवानगी घेतलेली जात नाहीये. ही सुद्धा हुकुमशाही पद्धतीनं चाललेलं कामकाज आहे असं आम्ही मानतो. 2025 मध्ये पावसाळा
जूनमध्ये सुरू होणार की मे मध्ये सुरू होणार हे नक्कीच कोणालाही माहीत नव्हतं. पण जो अवकाळी पाऊस सुरू झाला आणि त्यापूर्वी महावितरण प्रशासनाने जे काम स्वतःचं कर्तव्य जबाबदारी जी पूर्ण करायला हवी होती ती निश्चितच केलेली नाही आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातला 80% भाग हा काळोखात राहिला. 4 ते 5 दिवस काही शहरांमध्ये लाईटच नव्हती, ज्यामध्ये प्रामुख्याने वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल. मग नक्की हे अधिकारी, हे कर्मचारी, त्यांच्या बिलिंग एजन्सी, त्यांची कंत्राटदार लॉबी हे नेमकं पाऊस नसताना 8 महिने कोणतं काम करतात, याच्यावर नक्कीच PhD किंवा संशोधन करण्याची गरज आता आम्हाला सगळ्या वीज ग्राहकांना पडलेली आहे. महत्त्वाच्या 2-3 गोष्टी आम्ही जिल्हावासियांना सांगण्यासाठी आज या चॅनलच्या माध्यमातून आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी जे सर्क्युलर मुख्य अभियंता वितरण, जे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित महाराष्ट्र शासनाचा जो अंगीकृत उपक्रम आहे, जी त्यांची स्वतःचं महामंडळ आहे, कंपनी आहे, त्या कंपनीच्या माध्यमातून CMD साहेबांच्या आदेशानुसार एक सर्क्युलर हे काढलेलं होतं आणि या सर्क्युलरमध्ये काही महत्त्वाची कामं त्यामध्ये नमूद केलेली होती. जिल्हावासियांना या कामांची माहिती होणं फार गरजेचं आहे. या कामांच्या बाबतीमध्ये जर प्रिकॉशन, जर काळजी जर या महावितरण प्रशासन दोन्ही डिव्हिजनने जर घेतली असती तर कदाचित आपल्या 3,59,233 ग्राहकांपैकी निवडक ग्राहक वगळता कोणाला कसलाही त्रास झाला नसता किंवा काळोखात राहावं लागलं नसतं. मी ही कामं तुम्हाला वाचून दाखवतोय, कारण ही कामं झाली की नाही ते तुमच्या घराच्या बाजूला असलेला पोल, त्याच्या बाजूला असलेला ट्रान्सफॉर्मर आणि त्याच्या बाजूला असलेला फीडर आणि त्यानंतरचा सबस्टेशन, ह्या 4ही गोष्टींवरती तुमची बारीक नजर यापुढे तरी जबाबदार वीज ग्राहक म्हणून असणं फार गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम होतं की वीज वाहिन्यांची व वीज उपकरणांची देखभाल व दुरुस्तीची कामं, ज्यामध्ये पहिलं काम उंच वाढत असणाऱ्या झाडांच्या फांद्या ज्या उपरी वीज वाहिन्यांना स्पर्श करत असतील त्या फांद्या तोडणे, तुटलेले पिन आणि डिस्क इन्सुलेटर बदलणे, स्टे वायरमध्ये स्टे इन्सुलेटर आहे का ते तपासणे व दुरुस्त करणे, वितरण रोहित्रांचे पूर्ण अर्थिंग तपासणे आणि तुटलेल्या अर्थ वायर पूर्ववत करणे, वितरण पेटीची जळालेली केबल बदली करणे, पेटीस अर्थिंग करणे, रोहित्राच्या तेलाची गळती थांबवणे, रोहित्राच्या ब्रीदरमधील सिलिका जेल बदली करणे, रोहित्र व वाहिन्यांचे खराब झालेले लाइटनिंग अरेस्टर बदली करणे, लघुदाब वितरण पेटीची किरकोळ दुरुस्ती करणे व दरवाजा नसल्यास लावणे, भूमिगत वाहिन्यांचे तात्पुरते असलेले जॉईंट कायमस्वरूपी करणे, जीओडीचे ऑइलिंग, जेली, ग्रीसिंग करणे, जीओडीचे जळालेले मेल फिमेल कॉन्टॅक्ट बदलणे, वाहिन्यांचे जळालेले खराब झालेले जम्पर व्यवस्थित बदली करणे, वाकलेले गंजलेले पोल बदली करणे, IE रूल नुसार उंचीबाबतचे निकष न अनुसरलेल्या सैल झालेल्या तारा ओढणे, उच्च दाब व लघुदाब खांबांचे पूर्ण अर्थिंग तपासणे तसेच आवश्यक असल्यास दुरुस्ती करणे, लघुदाब व उच्च दाब फीडर पिलरचे पूर्ण अर्थिंग तपासणे तसेच आवश्यक असल्यास दुरुस्ती करणे, जीर्ण झालेल्या वायर बदली करणे, IE रूल अनुसार उच्च दाब व लघुदाब वीज वाहिन्यांना गार्डिंग पुरवणे, रस्त्यालगतच्या व रस्त्या क्रॉस करणाऱ्या वाहिन्यांच्या गार्डिंगची तपासणी करणे व त्याचा योग्य तो ताण ठेवणे तसेच आवश्यक असल्यास दुरुस्ती करणे, जळालेल्या तुटलेल्या सर्व्हिस वायर बदलणे,
लघुदाब वाहिनीवर PVC स्पेसर्स बसवणे, नादुरुस्त उच्चदाब वाहिनी कॅपॅसिटर दुरुस्त बदली करणे, निकामी तुटलेले PSC पोल्स बदली करणे, उपकेंद्रातील खराब असलेले कॅपॅसिटर बदली करणे, उपकेंद्रांची अर्थिंग तपासणी करणे, उपकेंद्रामधील वाढलेले गवत काढणे व स्वच्छता करणे, उपकेंद्रातील लाइटिंग अरेस्टरची तपासणी करणे व नादुरुस्त असल्यास नवीन लावणे, उपकेंद्रातील बॅटरींची स्थिती तपासणी करणे व मेंटेन करणे, उपकेंद्रातील आयसोलेटर अलाइनमेंट तपासणे व तो व्यवस्थित काम करतो का ते पाहणे व दुरुस्त करणे, रोटरी स्विच तपासणी करणे व योग्य काम करतो का ते पाहणे व दुरुस्ती करणे, LT पिलर 8वे 6वे 4थे पिलरचे अर्थिंग तपासणे व दुरुस्ती करणे, इतर विद्युत यंत्रांची आवश्यक असलेली कामे करणे, जळालेल्या तुटलेल्या केबल बदली दुरुस्ती करणे, तसेच परिस्थितीनुसार आवश्यक असलेली इतर सर्व कामे करणे, सर्व वाहिन्यांचे तसेच उपकेंद्रांचे रोहित्रांचे प्री मान्सून मेंटेनन्स ही कामे मे अखेर पूर्ण करणे, मोबाईल ॲप NDM द्वारे नियोजित आउटेजेस फीड करणे जेणेकरून सर्व संभाव्य ग्राहकांना या संदर्भात संदेश मिळतील आणि केलेल्या कामाचा प्रकाशगड मुंबई कार्यालयात 31/5/2025 अखेर अहवाल पाठवणे. नक्कीच ह्या नमूद केलेल्या 33 गोष्टी जर सेक्शन ऑफिसर, SDO, कार्यकारी अभियंता आणि अधीक्षक अभियंता यांनी जर वेळच्या वेळी ही कामं केली असती तर कदाचित जो त्रास, प्रचंड मानसिक त्रास जो सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळपास 2 लाख पेक्षा वीज ग्राहकांना जो भोगावा लागला तो नक्कीच त्यांच्या नशिबात तो आला नसता. 2-3 गोष्टी किंवा काही सूचना आम्ही या ठिकाणी करू इच्छितो. सगळ्यात पहिला भाग की जी DPDC हॉलमध्ये पालकमंत्री साहेबांनी एक मीटिंग घेतली ज्यामध्ये मान्सूनपूर्व आढावा, ज्यामध्ये MSCBच्या सगळ्या अधिकाऱ्यांना खडसावून काढलं आणि त्यांना सूचना केल्या की भविष्यात ह्या गोष्टी होऊ नये. आमची विनंती आहे की पुढच्या 15 दिवसात तरी जेवढे काही कंत्राटदार असतील त्यांना सगळ्यांना एकत्र बोलवा, त्यांची एक मीटिंग लावा पालकमंत्री साहेबांच्या समोर. आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेला सुद्धा त्या ठिकाणी बोलवा. नेमक्या काय त्रुटी आहेत आणि काय करावं लागेल हा आम्ही केलेला जो अभ्यास आहे आणि आमच्याकडे जी यादी आहे, जो पत्रव्यवहार आहे तो सुद्धा आम्ही त्या दिवशी त्या सभागृहामध्ये आम्ही द्यायला तयार आहोत. दुसरा महत्त्वाचा भाग की जिल्हाधिकारी म्हणून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण याचे अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी तातडीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज ग्राहकांसाठी विजेचा जनता दरबार हा त्यांनी आयोजित करावा आणि त्यावेळेला सिंधुदुर्गातील सगळे अधिकारी, अधीक्षक अभियंतापासून ते सेक्शन ऑफिसर पर्यंत ह्या सगळ्यांना त्यांनी पाचारण करावं आणि ती मीटिंग सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या उपस्थितीत व्हावी अशीही आम्ही या माध्यमातून विनंती करीत आहोत. यापूर्वी ज्या चुका झाल्या त्या भविष्यात होऊ नये. पुढे पावसाळा सुरू व्हायचा आहे आणि यावेळेला गणपती सण जो सिंधुदुर्गातला कोकणातला सर्वात मोठा सण आहे तो ऑगस्टमध्ये झालाय. त्याच्यामुळे त्यावेळी ही अडचण पुन्हा उद्भवू नये, कुठलाही गाव 2 दिवसापेक्षा जास्त काळोखात जाऊ नये ही ह्या आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची पण तेवढीच जबाबदारी आहे. आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना या बाबतीमध्ये ही जी 33 कामं आहेत या बाबतीत एक सर्क्युलर, एक व्हॉट्सअप डिझाईन आम्ही एक आवाहनपत्र तयार करतोय आणि जे आम्ही सिंधुदुर्गातील सर्व वीज ग्राहकांपर्यंत कसं पोचेल प्रत्येक गावाच्या सरपंचामार्फत, तर त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जर काही मनुष्यबळाची कमतरता असेल, कंत्राटदारांची कमतरता असेल तर त्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातून किंवा कोल्हापूर जिल्ह्यातून अतिरिक्त मनुष्यबळ, अतिरिक्त कंत्राटदार हे महावितरण जिल्हा प्रशासनाने मागवावेत
आणि ज्या गोष्टींना प्राधान्य देणं गरजेचं आहे ह्या 33 कामांना, तर ती कामं लवकरात लवकर पूर्ण करावी. भूमिगत वीज वाहिन्या ही एक सर्वंकष मागणी आहे सिंधुदुर्गातल्या अनेक वीज ग्राहकांची, आमच्या संघटनांची सुद्धा. तर जिथे गरज आहे, सिंधुदुर्गातला 35% भाग जो जंगलामधून लाईन ओढलेले आहेत, पोल जंगलामध्ये आहेत, ते तातडीनं प्राधान्यक्रमानुसार रस्त्याच्या मेन लाईनवरती भूमिगत वीज वाहिन्या जर आणल्या आणि ठराविक शहरं जर तुम्ही अंडरग्राऊंड केबल टाकून जर पूर्ण केल्या, तर मला वाटत नाही की आत्ता जे प्रॉब्लेम्स आहेत त्यामधले 10% सुद्धा प्रॉब्लेम ते शिल्लक राहतील. आमची पुन्हा एकदा विनंती आहे की येणाऱ्या जनता दरबारमध्ये रत्नागिरी परिमंडलचे मुख्य अभियंता अनिल डोळे साहेब त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि शक्य झाल्यास महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे जे संचालक आहेत, स्वतंत्र संचालक विश्वास फाटक साहेब यांची जर उपस्थिती राहिली तर चांगल्या पद्धतीनं चर्चा होऊन जिथे निधीची कमतरता आहे त्या ठिकाणी डीपीडीसीच्या माध्यमातून असेल, स्वतः ऊर्जा मंत्री आपले मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून विशेष पॅकेज असेल ते आमच्या जिल्हावासियांना मिळू शकतो. त्याही वरती एक जमेची बाजू आपल्या सिंधुदुर्गवासियांसाठी आहे की आपल्या जिल्ह्याशी अनेक वर्ष ज्यांची नाळ जोडलेली आहे त्यांचं नाव सन्माननीय नामदार श्रीपाद नाईक साहेब, ज्यांना सगळेजण भाऊ म्हणतात. आज त्यांच्याकडे केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री हे पद त्यांच्याकडे आहे. मोठा कार्यभार संपूर्ण देशाचा त्यांच्याकडे आहे. यापूर्वी जिल्हा वीज ग्राहक संघटनेतर्फे आम्ही त्यांना निवेदनही दिलेलं आहे. त्यांनी येण्याचंही ते मान्य केलंय. तर भविष्यात एखादी मीटिंग भाऊंच्या समवेत, भाऊंच्या अध्यक्षतेखाली आपल्या जिल्ह्यामध्ये व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सगळ्या सेक्शन ऑफिसरनी जे एक आंदोलनाचा जो काही पायंडा चुकीचा सुरू केलाय तो तातडीने बंद करावा. आणि तुम्हाला नेमून दिलेलं जे कर्तव्य सूची आहे, कामाची जबाबदारी आहे, ते काम पहिल्यांदा पूर्ण करावं. अन्यथा सरकार म्हणून पालकमंत्री साहेब असतील, खासदार साहेब असतील, वीज मंत्री साहेब असतील, त्यांनी त्यांच्याबद्दलचा योग्य तो निर्णय घ्यावा आणि आम्हाला वीज ग्राहकांना न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.